हॅलो दोस्तों, मम्मीज किचनमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत। त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करा। तर पावभाजीसाठी लागणारे साहित्य आहे फ्लॉवर, टोमॅटो, बीट, गाजर, बटाटा आणि वाटाणा। तर सर्वप्रथम आपल्याला कुकरमध्ये या सर्व भाज्या शिजवून घ्यायच्या आहे। त्यासाठी आम्ही सर्व भाज्या कुकरमध्ये टाकलेल्या आहेत। या भाज्या शिजवण्यासाठी मी एक बाउल याच्यात पाणी टाकलेलं आहे। पाण्याचा आपल्याला खूप जास्त वापर नाही करायचा। तर आपल्याला आता याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून भाज्या मऊ अशा शिजतील। पाहू शकता आपल्या भाज्या खूप छान शिजलेल्या आहेत व ह्या स्मॅशरने स्मॅश करायच्या आहेत। तर भाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पावभाजी मसाला, बटर, कांदा, ढोबळी मिरची, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, बटर, कोथिंबीर आणि 2 चमचे पावभाजी मसाला। तर स्मॅश करून झालेली आहे आपली भाजी। तर सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये थोडं बटर घ्यायचं आहे व त्याच्यात मी थोडासा तेलाचा वापर केला आहे, जेणेकरून आपलं बटर जळणार नाही। तर यामध्ये आपल्याला आता कांदा टाकायचा आहे। कांदा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तर आपण पाहू शकतात याला सोनेरी असा रंग आलेला आहे। तर यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकायची आहे। ही आपल्याला छान अशी परतायची आहे। परतून झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे। ही पण यातील कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला आलं लसूण पेस्ट पण परतायची आहे। त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकायचं आहे। हे घरी बनवलेलं लाल तिखट आहे। व नंतर त्यामध्ये 2 चमचे पावभाजी मसाला आपल्याला टाकायचा आहे व थोडीशी मी याच्यामध्ये जिरेपूड टाकणार आहे। मसाला परतून झाल्यावर आपल्याला ही स्मॅश केलेली भाजी यामध्ये टाकायची आहे। राहिलेली सर्व भाजी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे। बीटमुळे आपण पाहू शकतात याला खूप छान असा कलर आलेला आहे। तर यामध्ये चवीपुरतं मीठ आपल्याला टाकायचं आहे। त्यानंतर मी याच्यात थोडं बटर टाकणार आहे, कारण बटरने भाजीला वेगळीच टेस्ट येते। आपण पाहू शकता भाजी खूप छान शिजलेली आहे, स्मॅश पण खूप छान झालेली आहे। तर अशा छान अशा चविष्ट रेसिपीसाठी आमचे आम्हाला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।